60,000 करतात रोज, होतच रोज. घे रेकॉर्डिंग करा. 50-60,000 रुपये रोज तो. थांब एक मिनिट. ही पावती सिस्टीमवर आहे का नाही? आहे. यस और नो. याचं शूटिंग आहे. फक्त यस और नो सांग. हो किंवा नाही सांग. असेल तर मग तू जबाबदार. खरं खरं सांग. बोल लवकर. काय आहे? नाहीये नाही पावती सिस्टीमवर. का बरं नाही सांग. 300 रुपये दिले इथं. का बरं नाही? शासनाचे नाही का पैसे? नाही. तू उत्तर दे. तू वांचा आहे ना. ही पावती सिस्टीमवर आहे का नाहीये? नाहीये ना ही सिस्टीमवर. चल रे दे. चल दुसऱ्या पावत्या दे. चल चल. ही पण ही सुद्धा. ही कोणती गाडी? ह्या सगळ्या गाड्या खाली उभ्या आहेत. नंबर वाचून घे. MH2 DN 8037. ही गाडी पण नंबर वाचून घे. MH 43 13303. ही पावती सिस्टीमवर आहे? नाहीये. आहे का नाहीये? तुला नाहीये ना. काय मग हा गफला काय चालला तुमचा? काय चोरीमारी चालली? कोण जबाबदार आहे याला? तू कशाला बसलेला इथं? तुला पेमेंट 1 लाख का बरं अपॉइंट केलं गव्हर्नमेंटने? चोरीमारी होऊ नये म्हणून ना. तुझ्या 4-4, 5-5 लेन बिना पैशाचे सगळे पैसे तुम्ही इकडे हे करून राहिले. NHI ला काहीच कळवत नाही. लाव रे अंशु मलिकला परत फोन लाव इकडे फक्त राहू. नॅशनल हायवे अथॉरिटीने गोंदे ते शिरवाडे फाटा याचं टोल कलेक्शन स्कायलार्क नावाच्या कंपनीला दिलेलं आहे. रोजचे त्यांनी 34 लाख रुपये जमा केले पाहिजे. कोविडमध्ये गाड्यांची संख्या होती म्हणून त्यांना त्याच्यातनं सूट देण्यात आलेली. पण त्याचा एक मोठा गैरफायदा आणि आपण आता म्हणजे मनी हेस्टच म्हटलं तरी हरकत नाही असा हा प्रकार या ठिकाणी स्कायलार्क करते. लेन क्रमांक अधिकृत त्यांनी मान्य केलेल्यांपैकी लेन क्रमांक 2 आणि 14 मध्ये केंद्रीय मंत्रालयाने जे वानचं सॉफ्टवेअर दिलेलं आहे ते ऑपरेटिंग पाहिजे होतं. पण तिथं त्यांनी प्रायव्हेट सॉफ्टवेअर टाकलेलं आहे आणि कॅशच्या ज्या काही रिसिट्स ते देत आहेत याचा कुठेही केंद्र सरकारला NHI ला तपशील दिला जात नाही. हे पैसे डायरेक्टली त्यांच्या खात्यांमध्ये वर्ग होतात आणि त्याची मोठी अफरातफर म्हणजे साधारणतः रोजची 10 लाख रुपयाची ते लेवल करतायत. या ठिकाणी स्कायलार्कचे मॅनेजर आहेत. त्यांनी सांगितलं तोंडाने की 60,000ची करतो आम्ही. आणि दुसरीकडे वानचा जो इन्चार्ज आहे इथला सुनील म्हणून त्यांनी पण मान्य केलं. सागर देशमुख म्हणून जे साईट इंजिनियर आहेत NHI चे त्यांच्या समोर हा सगळा प्रकार घडलेला आहे. पाटील म्हणून आणि साळुंके येत आहेत. आम्ही आता ते येईपर्यंत त्यांनी जर आम्हाला जर ठोस अशी कार्यवाहीची भूमिका नाही घेतली तर आम्ही गडकरी साहेब जोपर्यंत माझ्या माहितीनुसार 18 तारखेला ते जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन देणार आहोत. याचा जो काही पैसा हा लुटला जातो हा शासनाच्या तिजोरीत न गेल्या कारणास्तव आज या ठिकाणी सर्व्हिस रोडची काय परिस्थिती ती आपण बघतोय. शेतकरी जे काही पेरीफेरीतले आहेत त्यांच्या गाड्यांना सूट दिली पाहिजे हे चुकून सुद्धा त्यांना सूट देत नाहीत आणि मात्र एवढी मोठी चोरी हे करतायत. मागे आमचे काही स्थानिक कर्मचारी कोणाकडे 50-100 रुपये मिळाले ज्यांनी 10-10, 20-20 वर्षाचं सर्व्हिस आहे त्यांना एका दिवसात त्यांनी काढून टाकलं. मग रोजची 10 लाख रुपयाची ही चोरी करतायत. यांच्यावर काय कार्यवाही? NHI ला पत्र व्यवहार करून सुद्धा NHI ने कार्यवाही नाही केली. त्याच्यामुळे साळुंके जे प्रोजेक्ट डायरेक्टर आहेत ते याच्यामध्ये डायरेक्ट इन्व्हॉल्ड आहेत असा आमचा स्पष्ट आरोप आहे आणि कार्यवाही होत नाही तोपर्यंत आम्ही आता याच्यावर धरणे आंदोलन देणार आहोत. त्यामध्ये तुमचं प्रायव्हेट सॉफ्टवेअर वानचं नाही. हो वानचं पण आहे पण तुम्ही स्विच करतात. गरज पडली का तुमचं आणि गरज नसली का वानचं. बरोबर आहे. बरं तू आता महत्वाचा विषय लोड फक्त 2 आणि 14 वरच का बरं दिला जातो? बाकीच्या लेन तुम्ही बंद ठेवता आणि 2 आणि 14 मधून लोकांना का बरं डायव्हर्ट करतात? पैसे जास्त त्याच्यावर कलेक्शन व्हावं म्हणून, कॅश जास्त व्हावं म्हणून. मग का बरं? उलट दुसऱ्या बुथचं जास्त आहे सर. अरे दुसऱ्या बुथचं काय? मी जातो येतो. मी इथला रोजचा लोकल रेसिडेंट आहे. 2 वेळा खालून वरून खाली जात राहतो. फक्त 2 आणि 14 वर 50% लोड आहे आणि बाकीच्या लेनवर 50% लोड आहे. मी तुला सांगतो तू काही सांगू तू मान्यच करेल 60,000ची चोरी पण मी तुला क्लिअर कट सांगून देतो. तर ठीक आहे चाल. तो पण तुमच्याच कंपनीचा हेतू असेल. तू 60,000 तोंडाने मान्य केलं. 60,000 किती ऍव्हरेजली रोजचं? कधी 20 कधी 40 कधी 2 लाख. 60,000चा ऍव्हरेज कसा? 60,000 करतात रोज. होतच रोज. घे रेकॉर्डिंग करा. 50-60,000 रुपये रोज तो. शेतकऱ्यांची पण अडचण आहे. शेतकऱ्यांना वाटतं आमचे रोड रस्ते खराब आहे आमच्याकडून 100% टोल व्हावं. इथं कर्मचारी उपस्थित आहे. कर्मचाऱ्यांवरही आमचा काहीच नाही. आमचेच कर्मचारी सगळे ते. पण मला एक सांगा हा पैसा एवढा 2 आणि 14 मधला जो काही लाखो रुपयाचा पैसा आहे हा जातो नेमकं कुठं ते तुम्ही सांगा. चला तुमच्यावर तुमच्या थांब रे मध्ये कोणीच नका बोलू. हा बोल तुम्ही पिछे जातो. कंपनीला जातो. कोणत्या कंपनीला? स्कायलार्कला. प्रायव्हेटली जातो. मग काय रे दादा तू जरी स्कायलार्कच्या याच्यावर तुला ही चोरी होती हे दिसत नाही का? सर मी तर कर्मचारी आहे ना. अरे हो पण दिसते ह्या चोरीमध्ये तू गुन्हा तुझ्यावर पण दाखल होईल.
प्रोजेक्ट उलट कंपनी सुटून जाईल, तू मॅनेजर म्हणून तुझ्यावर गुन्हा पहिले दाखल होईल, चोरीचा होईल तो पण. चोरी नाही, दरोडा आहे हा. रोजचे 15 लाख रुपये जाऊ राहिले, दरोडा आहे हा. नाही सर 15 लाख नाही, मग किती जात आहे सांग? 50-60 हजार फक्त. हो. बर, तोंडाने तू मान्य करतो 50-60 हजार रुपये रोजची चोरी करू राहिले तुम्ही मीडियानी कृपया करून. बर, चोरी कायद्यात कुठं आहे का 60 हजाराची चोरी ही चोरी नाही? बर, 2 कर्मचारी मागच्या आमच्या जुन्या लेडीज काढल्या, किती पैसे भेटले त्यांच्याकडे तुला माहिती आहे? नाही. त्यांच्याकडे मला माहित नाही किती भेटले सांगा कर्मचारी. तुमच्याकडे 100 रुपये भेटले तर काय करतील तुम्हाला सांगा? घे 100 रुपये भेटले तर घरी काढून देते, तोंडाने मान्य कर. कंपनी झाले हा. पैसे सापडले का घरी? किती पैसे सापडले? 50 रुपये. 50 रुपये भेटले तर तुम्हाला घरी काढून दिलं. हा तोंडावर मान्य करतोय 50-60 हजाराची रोजची चोरी करते. याला काय केलं पाहिजे? आमच्या शेतकऱ्याची ज्यांनी मारलं त्याची गाडी पलटी झाली 5 दिवसांपूर्वी सर्व्हिस रोडला, काय करील तो मेला तर काय करील? आहे का? हे जे चालू होतं सर इथं, हे मागच्या 2 कंपन्यांपासून चालू होतं, ऐका ना. अरे मागच्या 2 कंपन्यांनी गाय मारली, तू वासरू मारशील का? त्यांचं चालू होतं तर ते काय? सर आम्ही बंद करू. बर, मग मला तू एक सांग, प्रोजेक्ट डायरेक्टर साळुंके इन्व्हॉल्ड आहे का नाही याच्यात? नाही. का मग त्यांना नाही माहिती? नाही, नाही. मग कोणाला? फक्त तुमची कंपनी करते. मग याच्या NHI शी संबंध नाही तुझ्या म्हणण्यानुसार? नाही. मग तुम्ही NHI ला कळवलेलं नाही? नाही. मग आम्ही NHI ला कळवल्यानंतर NHI ने कार्यवाही का बरं नाही केली मला ते सांग.